हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं दिव्यास क्विक रेसिपी या आपल्या YouTube चॅनल मध्ये। तरी आज आपण बनवणार आहोत परफेक्ट चायनीजच्या गाड्यावर जसे नूडल्स बनतात तसे नूडल्स घरच्या घरी कसे बनवायचे। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात। नूडल्स सोक करण्यासाठी आपण इथे एक मोठं पातेलं घेतलं आहे। यामध्ये पाणी टाकू, 1 लिटर पाणी टाकून आपण याला छान अशी उकळी काढून घेऊ। तुम्ही बघू शकता पाण्याला आपल्या छान अशी उकळी आलेली आहे। तर यामध्ये आपण ऍड करणार आहोत चिंग्स सिक्रेटचे व्हेज हक्का नूडल्स। हे नूडल्स तुम्हाला कोणत्याही किराणा स्टोअर मध्ये किंवा डीमार्ट मध्ये 25 रुपयाला एक पॅकेट भेटून जाईल। तरी आता आपण गॅसची फ्लेम बंद करणार आहोत आणि लगेच आपण हे नूडल्सचं पॅकेट यामध्ये टाकून वरून आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि 5 मिनिट याला असंच सोक होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे। 5 मिनिट झाले आहेत तरी तुम्ही बघू शकता नूडल्स परफेक्ट असे आपले कुक झाले आहेत। तर याला आता आपण एका चाळणीमध्ये गाळून घेऊ। इथे आता आपण एक मोठं भांडं घेतलं आहे, त्यावर गाळणी ठेवली आहे। त्यामध्ये आपण हे नूडल्स ओतून संपूर्ण गरम पाणी त्याचं आपण काढून घेऊ। एक मिनिटभर आपण त्याला असं पसरवून त्याची वाफ काढून घेणार आहोत आणि त्यावर टाकणार आहोत गार पाणी, जेणेकरून आपल्या नूडल्सची कुकिंग प्रोसेस इथेच थांबेल। तुम्ही बघू शकता परफेक्ट असे नूडल्स आपले रेडी झाले आहेत। तरी आता आपण यावर टाकू 1 पॅकेट मॅगी मसाला, छान असं मिक्स करून घेऊ। आता आपण नूडल्स बनवण्यासाठी लागणाऱ्या भाज्या बघू। 1 वाटी कोबी घेतला आहे, कोबी छान उभा कट करून घेतला आहे। कांदा, पातीचा कांदा, शिमला मिरची, आलं आणि लसूण छान बारीक चॉप करून घेतला आहे। 2 हिरव्या मिरच्या, गाजर, सोया सॉस, केचप, शेजवान चटणी। तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या कमी जास्तही करू शकता किंवा दुसऱ्या भाज्या सुद्धा ऍड करू शकता। आता आपण एक कढई घेतली आहे, कढईमध्ये टाकू 2 चमचे तेल, गॅसची फ्लेम आपण हायस्ट ठेवली आहे। यामध्ये आपण टाकणार आहोत लसूण आणि आलं, 1 ते 2 सेकंद परतून घेऊ। यामध्ये ऍड करू मिरची, कांदा, कोबी, शिमला मिरची, गाजर। संपूर्ण भाज्या आपण छान अशा मिक्स करून घेऊ। तुम्ही बघू शकता 1 ते 2 मिनिट हाय फ्लेम वरती आपण छान अशा भाज्या सगळ्या परतून घेतल्या आहेत। तरी आता आपण यामध्ये ऍड करणार आहोत चवीनुसार थोडंसं मीठ। मी मीठ थोडं कमी ऍड करत आहे कारण की आपण मॅगी मसाला ऍड केला आहे, मॅगी मसाल्यामध्ये मीठ असतं। आता आपण ऍड करत आहोत पातीचा कांदा, छान असं परतून घेऊ। आता आपण यामध्ये ऍड करणार आहोत केचप, सोया सॉस,
आणि शेजवान चटणी छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि लगेचच आपण ऍड करणार आहोत आपले नूडल्स. तुम्ही बघू शकता संपूर्ण नूडल्स हाय फ्लेमवरती छान असे आपण मिक्स करून घेतले आहेत. तरी हे नूडल्स आता खाण्यासाठी आपले रेडी आहेत. तरी तुम्ही बघू शकता गाड्यावर मिळतात तसे परफेक्ट नूडल्स आपले खाण्यासाठी रेडी आहेत. तरी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये जरूर कळवा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. थँक्यू.